जर तुम्ही आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा. सोलापूर जिल्ह्यातील तुळजापूर महामार्गावरील उडे गावाजवळ रविवारी 10 फेब्रुवारी पहाटेच्या सुमारास पकडलेल्या दरोडेखोराला सोडवण्यासाठी बाकीच्या सहकाऱ्यांनी पोलिसांवर तलवारीने तसेच दगडांनी हल्ला केला. तेव्हा संरक्षणासाठी पोलीस अधिकाऱ्याने केलेल्या गोळीबारात एक दरोडेखोर ठार झाला. दरम्यान या घटनेचा निषेध करत सोलापुरात पारधी समाजाच्या वतीने महामोर्चा काढण्यात आला. यात मोर्चेकऱ्यांनी पोलिसांवर खुनाचा गुन्हा नोंदवण्याची मागणी केली.